मी पहिल्यांदाच दोडामार्ग तालुक्यात आलो आणि कालच मला जिल्हा संघटक पद दिलं गेलं आणि आता त्याच्या दुसऱ्या दिवशी मी दोडामार्ग आलो. कार्यकर्त्यांशी मी इथं संवाद साधला, त्यांच्या सूचना ऐकल्यात आणि एक रणनीती आम्ही ठरवतोय की सन्माननीय दीपकभाई निवडून तर हे दीपकभाई 100% येणारच, पण ते 50,000च्या फरकाने कसे येतील त्याबद्दल आमची रणनीती चांगलेली आहे. विजयाची खात्री आहे, पण आम्हाला राणेसाहेबांना 30,000 मतांनी जवळजवळ निवडून आले. तर आता आमच्याकडे पुढे दिवस आहेत 20, ते 50,000ने कसे येतील याचं विचार मंथन या बैठकीत आम्ही केलं आहे. आणि येणाऱ्या काळात 3 जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेच्या बैठका घेतल्या जातील. भाईंनी जी आजपर्यंत जी विकास कामं या दोडामार्ग तालुक्यात गेली 15 वर्षात केलेलं काम किंवा ह्या 5 वर्षात नवीन केलेली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवणार. शासनाच्या योजना आहेत, ती लाडकी बहीण असेल आणि अनेक योजना आहेत, सिंधुरत्न असेल, त्याचे कोणाकोणाला फायदे मिळालेत, काय काय कामं केली, किती कोटी रुपये आणलेत, याचा पाढा आम्ही जनतेसमोर मांडू. आणि जे बाहेरचे लोक आहेत, जे स्थानिक नाही आहेत, व्यापार करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर फक्त इकडचा पैसा घेऊन जायचा, जसे इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनलेत, तसेच जे भाईंच्या समोर जे उभे राहणार आहेत त्यांची तीच परिस्थिती आहे. त्यामुळे जनतेने ओळखावं, आपल्याला स्थानिक माणूस पाहिजे. आपल्याला कुठचा बाहेरचा माणूस येऊन इथं स्थानिक झालेला नको आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर आता भाईंच्या समोर उभी राहणारी जी माणसं आहेत, ही 3 नावं आहेत फक्त. आता अर्चनाताई घारे असतील पुण्याचे आहेत, राजन तेली कणकवलीचे आहेत, अपक्ष म्हणून विशाल परब भरतोय तो माणगावचा आहे. आपल्याकडे स्थानिक कोण नाही का? आपल्याला स्थानिक पाहिजे की कमी आहे स्थानिकांची? या विरोधी पक्षांकडे एक स्थानिक उमेदवार कोणच नाही आहे. काय पैशाने मतं घेऊन जिंकणार काय? हा पैसा कुठनं येतो? हे पण अनेक विषय आहेत, वेळोवेळी ते मी मांडेन. आणि निश्चितपणे इथं सांगून जातो की या दोडामार्ग तालुक्यात 70% वोटिंग झालेल्या मतदानापैकी हे निश्चितपणे शिवसेनेला असेल, त्यात कोणतीही शंका नाही. आणि भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती असल्यामुळे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आमच्याबरोबर आहे आणि भारतीय जनता पार्टीची पण पूर्ण ताकद अधिक शिवसेनेची ताकद मिळून आम्ही निश्चितपणे 70%वर जाऊ, यात कोणतीही शंका नाही. मी तेच आता सूचना केली आहे, त्यांची यादी तयार करा, आम्ही ती वरिष्ठांकडे त्या विषयावर बोलू. या आमची बैठक झाली, त्या बैठक मी गणेश प्रसाद गौसांना सांगितलं की कार्यकर्त्यांनी जरी सांगितलं तरी गणेश प्रसाद गौस त्याची नोंद घेतील. आणि मी आता जिल्हा संघटक आहे. आधीची गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी आहे. आणि मी कोणाचं खपवून घेणारा माणूस नाही आणि कोणाचं ऐकणारा माणूस नाही. मी एकदा संघटनेचं काम सुरुवात करणार, मी कोणाची तबा, कोणाची ओळख या गोष्टी नाहीत. समोर मी कोणी असू दे, मी उघडा पाडणारा माणूस आहे. त्याच्यामुळे जे काय कोणाशी लोक करतात त्यांनी स्वतःची काळजी करावी, एवढं तुमच्या माध्यमातून मी सांगेन. मी तुम्हाला आताच सांगितलं की हे दोन्ही बाहेरचे उमेदवार आहेत, ते स्थानिक नाही. आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. राजन तेलींनी 2 वेळा त्यांचा पराभव झालेला आहे. जिल्हा बँकेत त्यांचा पराभव, त्यांच्या नशिबी पराभवच लिहिलेला आहे. आणि राहिला विशाल अजून लहान आहे, अजून त्याने दुधाची बाटली सोडलेली नाही आहे, त्याला राजकारण अजून काय समजत नाही आहे. जसं वासरू उड्या मारत असतं वारा आला की, तशा पद्धतीत विशाल परबची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जास्त या विषयावर मी काय बोलणार नाही. त्याच्यामुळे मी आता साहेब येतात इथं, मी तुमच्याशी बोलायला मुद्दाम खास म्हणून येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.